ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧವಂಸ ಅಗ್ಯನ್ಸೋ नमस्कार. मी गीता वागले. विश्व कोंकणी केंद्राच्या ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओसून प्रसार होऊनच्या यशस्वीनी ह्या कार्यक्रमाचं तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतासा. वीक्षक बांधवांनो, आमच्या ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या ಮೂಲಕ यूट्यूब चॅनल असून अजूसर मस्त जना साधकांचं आम्ही तुम्हास परिचय करून दिलसा. विविध क्षेत्रांत विशेष साधन केले ते बाया संदे मानाय संदे त्या सगळ्यांचो परिचय करून आमच्या समाजाच्या फुडल्या एक पिढीगेस ते एक प्रेरणात्मक विषय होऊन दे म्हणण्याच्या एक सदुद्देशाने आम्ही ह्या कार्यक्रम चलिता येईलसा. ह्या स्टुडिओच्या ಮೂಲಕ अजूसर मस्त जन साधक तुम्हास परिचय झालसा. आज असलच एक साधकी आमच्या समोर हित उपस्थित अस. उडपी तालुक्याच्या पेरणंकिला म्हणच्या एक दक्ल्या गावांत ह्या एक साधकीच्या साधने चलत असा. उडपी तालुक्यांत प्रथम होऊन महिला रिक्षा चालकी होऊन एक काम करीत असंच्या ठरले हेग्गळिके श्रीमती राजीवी नायक पेरणंकिला ह्यांच्या. ಮೂಲತಃ ಸುಳ್ಯ ತಾಲೂಕದ उपदल्ले राजीवी नायक वरड होऊन आमच्या उडपी तालुक्याच्या पेरणंकिला ग्रामांत एक वास करले प्रारंभ केल्याने. असले एक पुरुष क्षेत्रांत आम्ही बघतसा पुरा साधने व पुरुष क्षेत्रांतच होईत होते. आधी रिक्षा चालने बस चालने हे अग्गे कंडक्टर काम हे अग्गे मानयनीच करूनचे काम म्हणचे अग्ग्यासो गोसा. तसले एक क्षेत्रांत मी वो काहीतरी साधने करलवे मापील सुन कितले म्हणणे मी बायको म्हणून मी नाव त्रवले नवा म्हणचे एक छल घेऊन त्या रिक्षा चालनेच्या तरबेती घेऊन रिक्षा एक स्ವಂತ घेऊन त्या 13 वर्ष लागायत रिक्षा चालक होऊन काम करत असता श्रीमती राजीवी नायक. राजीवी नायक ह्यांस ह्या चॅनेलच्या वतीसून आणि तुमच्या अज्ञांच्या पराहून वीक्षक बांधवांच्या पराहून ह्या चॅनेलचं स्वागत करत असा. राजीवी नायक तुम्हाला सुस्वागत. नमस्ते मॅडम. आणि राजीवी नायकाच्या अनेक विशेषता म्हणताना केवळ त्या ऑटो चालकी मात्र नाही, एक आशा कार्यकर्ते होणं, पंचायत मेंबर होणं, त्याच्या ಒಟ್ಟು आत्ता गव्हर्नमेंट असून स्वच्छ भारत ಮಿಷನ್ ಅನ್ನು ಚಾಲಂತೆ SLRM ಘಟಕ ದ್ರವ ಮತ್ತು ತ್ಯಾಜ್ಯ वस्तुಗಳ विलेवारी घटक त्यांतो एक सिब्बंदी होऊन काम करत असा. त्यास त्यांच्याच तोंडाने त्यांचे साधने कसले त्यांनी केले काम कसले ते कसे ते प्रेरणे घेतलेसनी त्या अग्गे विषयाचे एक परिचय करून घेऊया. तेंपिलसनो त्यांच्या विषय अग्गे आम्ही बाहेर काढूया म्हणून सांगत राजीवी नायक आमच्या ह्या एक किरू संदर्शन सुरू करत असा. राजीवी, तुम्ही ಮೂಲತಃ सुಳ್ಯ तालुक्याचे आमस कळल्यावरी होय. तुम्ही पेरणंकिलाच कसे आलेत? तुमचे वरड जल्ले हिंचन्स वरड केलेत, वरड करून घेतलेत. हा हा तुम्ही असंच ह्या गावात येऊन रवले सुरू केलेत? मी माझे गाव सुಳ್ಯ ते उपजला. मी माझ्या बाबाचे नाव विठ्ठप्पा प्रभू, अम्माचे पार्वती अम्मा म्हणून. मी ते शाळेंत इस्कुलांत थंयच गेले 10th सुरू. मध्यान एकदा उडपी आयलेंत मी शाळेंत. अण्णा हितंत तसे नाही तुमचे अण्णा हित पेरणंकिलांत माझे अण्णा असला मितेने मी हेवणे आले. मग हितच मला एक झील बघून वरड केलं नाही. तसे म्हणून थोडं समय तुम्ही वरड हुंच्या अद्दीच उडपी आयला उडपी आयलेंत मी अण्णाच्या उडपी आयलेंत हित थोडे समय तसे हित होते. मग एक झीलागी बघून वरड केलं नाही माझे. तापर्यंत हित पेरणंकिलांत हुंतेने. पेरणंकिलांत सुमार कितले वर्ष लागायत असं? पेरणंकिलांत एक 32 वर्ष झाले. 32 वर्ष लागायत असं. मी ऑटो सोडून एक 21 वर्ष झाले आता. होय. आशा कार्यकर्ते होणे 13 वर्ष झाले. आशा कार्यकर्ते होणं 13 वर्ष 21 वर्ष लागे तुम्ही ऑटो चालने करीत असत. तुम्हास आता मी आधीच सांगासारखे ऑटो चालने करूनचे साधारण मट्टास एक पुरुष उद्योग म्हणून मानायनीचा ऑटो चालने करूनचे आम्ही बघता.
त्या एक काम मी करल्याव्या रिक्षा चालन मी करल्याव्या म्हणून तुमच्या एक मात्यांत कसा आयले मी करल्याव्या म्हणाच्या छल्या कसा आयलाय कोणाच तरी बघून प्रेरणा घेतलाय तर तुम्ही नाहीतर मालेच करल्या म्हणून तुम्हाला दिसल्या हा रिक्षा बघून म्हटलं पिक्चरांत बघितलं तुम्ही मागे बदल काही बघितलं नाही पिक्चरांत रिक्षा सोडूनच्या बायाने जुन्या पिक्चरांत म्हणताय तसे मी आम्हाच ते थोडे आर्थिक होऊन आम्ही थोडे पार्टी होता म्हटलं हे एकटेच काम करीत होते ना तसे त्याचं सपोर्ट होणं गे मग एक काम करूया मग त्या मला थोडं सुलभ दिसलंय तुमच्या वरडूंच्या नदीच तुम्ही हे करतात नाही वरड त्याला पण त्यांच्या सपोर्टाने ते विचारलं मी असेच एक ऑटो घेऊया मी बँक लोन गावताना आता घेऊन ऑटो ड्रायव्हिंग शिकूया तुम्ही मला एक त्यांनीच मला सपोर्ट करणं ड्रायव्हिंग शिकायला नाही ड्रायव्हिंग शिकायला तुमचे गुरु तेच नाही गुरु म्हटलं लायसन्स घेऊन लायसन्स क्लासेस ड्रायव्हर नाहीतर ते चालने शिकेल त्याने होय महामाई मोटर ड्रायव्हिंग स्कूल होणं त्या नाव थंय मी शिकलं म्हटलं ह्याने सपोर्ट दिले नाही मग तापरान थोडे ह्यानीच मला सर्व्हिस केलं सर्व्हिस होय मग धैर्य दिले नाही मग स्त्री शक्तीच्याने म्हटलं नाही तेंपी मी ಮೇಡಮ್ ವಿಚಾರ್ತಂದ್ರೆ ಆಟೋ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಮಾಡ್ತೇನೆ ನಾನು ಮಾಡ್ಬೋದ ಅವನು विचारलं हा करा म्हटलं नाही त्यांनी धैर्य दिलं नाही ह्याने सपोर्ट केलं नाही माझ्या गोवाने तसे मग त्यांचा आर्थिक होगी मी थोडं सहाय करलं होतं आता धाकली दकली असत त्यांना शिकेलंय तस ते ड्रायव्हिंग करीत होते बसांत त्यानंतर संभाळते मस्त नाही थोडे नाही तसे की मी सपोर्ट करे म्हणून ह्या असं रिक्षा करे त्या एकच उद्देश नाही आमच्या पेरणंकीला लास्ट स्टॉप ते बसला मग ते पुढं टाइमास करेक्ट बस नाही 2-3 बसेस त्या लास्ट स्टॉप पासून मग 3 किलोमीटर चलत राहण्याचे त्या असं मग मी म्हटलं तर हे स्वतः जाणताला सगळे थोडं सुलभ होतं जनासो थोड्या रिक्षा म्हणून असला तर चुकट हे तांसोर रिक्षा नाही ती पेरणंकीला फर्स्ट तुम्ही प्रारंभ केला होय रिक्षा मी घातलाय तसे म्हणून जनासो थोडा उपकार झालाय माझ्या असं मग हा अगेन म्हटलं नाही ಎಡ್ಡೆ ಅಂಡ್ ಇಂಕ್ಲ ಕೊಂಚ ಅಂಚಿ ಪೋರೆ ಕಾಡು ತಾದಿ ನನಗೆ म्हणायला सुरू केलं नाही तसे त्याच एक ಮುಂದುವರ್ಸಲ್ಲ मी तापर्यंत एक थोडा समय जाणताना हे आशा वर्कर म्हणून एक प्रोग्राम आला एनआरएच चा तुम्ही आता ऑटो चालणे सुरू करतो कुठल्या जणांच्या नाही तर आमच्या समाजात ते कसा काही तरी बायाने काहीतरी पुढे जाऊन माणांच्या काम करले सुरू केलं तर काहीतरी बॉलांच्या त्यांचं पाय धरून ओढून तसले काम असतात तुम्हाला तसले काहीतरी अनुभव झाला हा तुले कसाला साव्या म्हणते हे रिक्षा सोडूनच्या काम त्या माणाईने करूनच्या तू किती सुरू केल्याचं तुमच्या घरच्यानी तुमच्या संबंधाच्यानी नाहीतर आमच्या एका समाजाच्यानी कोणीतरी तुमचं हे केलं असं हा त्या एक 100 एक 90% सपोर्ट असलं तर सपोर्ट 10% नाही तरी चढावी तर तुम्हाला सपोर्ट केलसे गावचा नाही बाहेर हल्लींत झालं तर सपोर्ट गावचा सपोर्ट गावचा त्याचे एक 10% म्हणत होते एकट्याने कुहाक म्हटलं लेडीज बायाने कशाला रिक्षा सोडूनच्या विमान सोडतं तसं असं सांगत होते मग काय तर ते कुठे असतं नांदी बोलून ते अग्गेटिव्ह असता तुमच्या गावात म्हणून नाही अग्गेटिव्ह असता आता आशा कार्यकर्ते होऊन तुम्ही काम केलं सत हे रिक्षा चालने आणि आशा कार्यकर्ते काम त्या तुम्हाला कसं टाइम कसं ऍडजस्ट करून घेतलं काय म्हटलं रिक्षा 24 ಗಂಟೆ टाइम असा हेरिगेस मात्र हेरिगेस असलं तर एमर्जन्सी मग नाहीतर 9 ಗಂಟೆಸು 2 ಗಂಟೆಸು आशा कार्यकर्ते होऊन काम करत तसा दुपारपर्यंत रिक्षा मग किती वेळा तुमच्या रिक्षा स्टँड आधी पेरणंकीला तसा आधी स्टँड अंतच होते मी आता घरीच आता फोनच बाडगी फोनच कोणतरी फोन करतात जाऊन तुम्ही आता रिक्षा ठेवल्यापर्यंत परिणाम केल्यानंतर मग बदल जाण्याने रिक्षा घातल्यास नाही बायाने नाही मान्याने घातलंच नाही आता एक 7 रिक्षा असतात टोटल त्यांच्यावर तुम्हाला सहकार असा त्यांच्यावर सहकार तुम्ही ऑटो घातल्यापर्यंत एक फर्स्ट आता मस्त जण हे करतात फर्स्ट तुमचे एक काहीतरी अनुभव एक खुशी झाला अनुभव मी रिक्षा चालने केल्या चुकोड झालाय
म्हणजे काहीतरी एक तुमचा अनुभव झालेला असा हा काहीतरी एक घटने हां असा फस्ट स्टार्टच म्हटलं तर एकदा गलाटे ಆಗಿದೆಲ್ಲ ಅಂತ ಹಿರಿಯಡ್ಕಂತ ಮಸ್ತ್ ಗೊತ್ತಸದ ಸ್ಟೇಷನ್ ಆಗಿ ಆಗಗಿಗಳು होय हिरियडकांत होय ता टायमार हिरडकावर रिक्षा मस्त होती तर त्या टायमार रिक्षा काढले नाही कोणी माझे पूर फोन करीत होते नंबरगे असं फोन नंबरगे तसं मी हिरडका देऊन बाडिगे करीत होते त्या एकट्यानं असायचं धर्मस्थळाच्या संघाचा एक मग JCI विभाग पेरडूरच्याने त्याने एक सन्मान केले त्याने 2003 ಅಂತ सध्या मात्र मस्त खुशी झाली ते माझे म्हणताना एक ಗೊಂದಲಕಾರಿ घटने होय हे की तमतन वीक्षक बांधवाचा अर्थ होले मी सांगायचा एक बसच्या एक कसला हा मोस्ट झगडा हा कसला झालाय नाही बस भाजून काढलेला तसला एक विषय झाला असताना स्टेशन पोलीस स्टेशनच्या ओरू पुराधननी एक आक्रमण करूनचे एक घटने थी झाले तसं असताना कोणी पुराधननी रिक्षा चलनचे सोडल्यान त्यांनी पुरा त्यांच्या घरी जाऊन बैसले ते की ते म्हणताना ह्या ಗೊಂದಲಕಾರಿ घटनेंत आम्ही नको सामील होऊनच्या म्हणांचे एक उद्देश आहे तसल्या परिस्थितीत राजीवीनी त्यांच्या रिक्षा त्यांच्या जणांच्या एक तेवणी होणी जावले सागाट असं सोडल्यान त्यांनी म्हणताना निजहून तरी एक महिले होऊन ह्या काम केल्यान त्यांनी म्हणताना तसले एक ಗೊಂದಲಕಾರಿ घटनेंत कोण पुढे जावले भियत तसल्या परिस्थितीत एक महिले होऊन एक ऑटो रिक्षा चालक होऊन जनांच्या उपयोगाचं त्यांच्या ऑटो सोडल्यास त्यांनी म्हणतात त्यांनी जेहून तरी एक आज्ञांचो प्रेरणे असलं धैर्यच कोणी मेಚ್ಚल्या बदलले त्यांनी सांगसारखे अनेक संघ संस्थांचं हे खुशी होऊन त्यांच्या श्लाघने दिलसेनी जेहून तरी प्रशंसे करल्याच झाल्याविषयी तुम्ही साधारण ह्यांत ऑटो चालक होऊन खै कितल्या दूरसर जातात जनस घेऊन आता निजोन परमिशन असंच्या मग उडपी मात्र सोडून उडपी तालुक हा जिल्हे होय उडपी तालुक तर मी काय करते म्हटलं एक वेळ दूर सगळे ज्यावेळे असतं सोडले गे तर आमच्या पेरणिंगला असो काही ज्यावेळे सोडलं असतं काही एक जाणतं मग आम्ही घरचे काही जाणतं बदल ट्रिप गे श्रृंगेरी मग हेवणे रिक्षानीच जाणतात होय सुಳ್ಳೆ जाणतं सगळं रिक्षानी सुಳ್ಳೆ सर्व उडपासून सुಳ್ಳೆ सर्व रिक्षानी जाणतात रिक्षाने जाणता तुम्हीच सोडून जाता होय भीतर वाट असतात तिने जाणता मग ಧರ್ಮಸ್ಥಳ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಬಾಡಿಗೆ ಕೆಲಸ ಕಟ್ಟಿಲ ಬಾಡಿಗೆ ಕೆಲಸ मग इथे मंगळूर एकदा फर्स्टच एकदा 2004 ಇಸ್ವಿಂತ ಮಂಗಳೂರು ಬಾಡಿಗೆ ಆಯ್ಲೆ ಅಂತಾನೆ मग दूर दूर ಬಾಡಿಗೆ ಇದೆ ಅಂತ दूर जाणतात कोल्लूर मुरुडेश्वर देवळांतगे देवळासरे कुठं सांगता तुम्हास एक कद्दनो तुम्ही अपरिचित सो बोलून होतात हां अपरिचित तरी तुम्हास त्यादा एक माले भई करता ते त्यांच्या ओट जावले गुडतन तसाला काही परिस्थिती आली नाही काही आली जेवण तरी खुशी होता एक रिक्षा घेऊन शृंगेरी सर्व जाऊनच्या म्हणताना पेरणंकीला एक येतं हे असल्यावर तिथल्या दूरच्या शृंगेरीच ऑटो रिक्षाने जाऊनच्या एक बायकोन म्हणताना जेवण तरी हे एक खुशीचे विचार आशा कार्यकर्ते होऊन आणि एक रिक्षा चालक होऊन तुम्ही मस्त जनप्रिय जालसात उडपी जिल्ह्यांतच जनप्रिय जालसात एक विषयी मला आता वीक्षक बांधवांचं परिचय करून देवलेवा एक रात्री एक गर्भवती स्त्री महिने भरती जालस त्याले बाळंतऱ्याच्या एक दुःख सुरू होता पोटदुःख सुरू होता हे पोटदुःख सुरू झालं त्यादा आशा कार्यकर्ते राजीवीले फोन करते की त्या म्हणताना राजीव पिले ऑटो रिक्षा असा तेव्हा मध्यरात्री 12 घंट्यास फोन करतं 12 घंट्याच्या मगे फोन करतं कितल्या घंट्यास 3 घंट्यास फोन करतं राजीवी रिक्षा घेऊन त्या बायकोच्या घरी जाणता बायकोच्या घरी जाऊन त्या गुरुवारनी बायक असं त्याच्या रिक्षाने बैसेने उडपी जिल्हा सरकारी आस्पत्रे हेरिगे आस्पत्रेस बोलेन होतात BR सिटी पेरणंकीलसून उडपी 20 किलोमीटर दूर असा 20 किलोमीटर दूर असा थिंसून त्या रात्री एक बायकोस गर्भवती बायकोस बोलेन होरीन आस्पत्रे जाणता थई त्या सुख प्रसव होता ह्या एक घटने निजहून तरी राजीवीच्या जीवनांतच अत्यंत एक श्रेष्ठ घटने म्हणून मी सांगता की ते म्हणताना त्या एक विषय झाले घटने झाल्यापर्यंत दुसरे सच्या दिनपत्रिकेर
सामाजिक जालताणार पुरंतू राजीवीच्या नावाचं नाव त्या रात्री एका बायकोने केलेल्या काम निजहून तरी अग्यांसो एक प्रेरणा देऊच्या म्हणून त्यांच्या ह्या साधने ह्या एक घटनेने खिंसरू ते जनप्रिय झालं म्हणताना आमचे उपराष्ट्रपती होऊन असले व्यंकय्या नायडू आणि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी ह्यांनी वो ट्वीट करून ह्यांच्या एक कामास श्लाघने दिलसेने एक उपराष्ट्रपतीनं ह्यांस श्लाघने देऊनच्या एक हळ्ळींतल्या बायकास श्लाघने करूनच्या म्हणताना निजहून तरी आम्हास्व एक हेम्मेचा विषय आमच्या समाजास हेम्मेचा विषय तसंच एक प्रधानमंत्रीनी ह्यांच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ ट्वीट करूनच्या म्हणताना त्यावर एक विशेष आणि तसंच त्या विषयावर त्यांच्या आमच्या उडुपी जिल्ह्याचे DC होऊन असले व त्यांनी मस्त त्याच्या ಬಗ್ಗೆ श्लाघने केलसेने तसंच त्या एक साधनेने त्याचं मस्त नाव आहे असं म्हटलं तर तप होईना त्याच्या ಬಗ್ಗೆ तेंपिल विचारता राजीवी तुम्हास एक फोन येतो कुठला त्या आशा कार्यकर्ते होऊन तुम्हास तसले काम करलावत झालं तरी त्यांनी फोन केले मध्यरात्री त्या मध्यरात्री तुम्हास जाऊनच्याच काहीतरी मी ह्या मध्यरात्री कोण जाणता तसा तुम्हास काही आवडलं नाही हा नाही मी तसे की नाही आता ह्या परवांची फस्ट नाही ಅದು ಗೆಂತೆ हो एक 18 ಗರ್ಭಿಣಿದಲ್ಲ मी अजून आता तसे राती बळेनಲ್ಲ तसे हे आता सडन फोन ಅಂತಲ್ಲ मी रप्प जागे होता केदो कोणतरी असेच अप्रूपास फोन करताने आता तो कळता ह्या म्हटलं उद्देश एकदा बळेन हेल्यांत मी आस्पत्रे BRCT हॉस्पिटल ಅಂತ ते बी सांगलं की खैल केदो टायमर तुझं पोटच्या सुरू झालं तर फोन करतो भियो नका म्हणून सांगलं तसेच तिने 3 घंट्याचं फोन केला रात्री मी फाटी पुढलं बघलं नाही आता त्या असं नाही तर विचारलं मी कसं आहे आता 108 तुला हाडेल हा नाही मी एवढं हे कसाला करलं म्हणून मॅडम ನೀವೇ ಬನ್ನಿ म्हणून म्हटलं तिने तसे मग मी त्या आमच्या घरचं 3 किलोमीटर राहण्यातलं होय पुढे सर राहण्यात तरी त्यागे बघितलं नाही मी माझे त्या तसे तुम्हास त्याला भयंकर लागलेला रिक्षांतच काहीतरी डिलिव्हरी झालं तर तसा भयंकरीत नाही त्या संदर्भात तसं की आम्ही त्या रेडी असा तर म्हटलं त्याच्या अम्मा एकटं होत्या रिक्षांत बळेन होताले मग मी त्या टाइम असं की देव काहीतरी करताना वाट राखताना तसे तिने फोन केला करते मग तुम्ही त्याचं बळेन नेलं आम्हाला त्या धाकल्याने अम्मा सौख्याने हेरिगे वंचानी तसे मग ते बळेनवरून आस्पत्रेत पावले हेरिगे झालं सुख पोरलूच्या दाखलं झालं तेव्हा माझी भारी खुशी झाली त्या एक घटनेने निजाऊन तर त्यांच्या घरच्यांनी व तुम्हास मस्त प्रशंसा करून पेपरात दिली त्यांनी मला बघायला म्हटलं असं त्या एक विषय तुम्हास जणांच्या एक ह्या कसा होत्या प्रतिक्रिया मस्त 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 आहे त्या मस्त जणांनी मग आमच्या पक्षाच्यानी व 2 पक्षाच्यानी घरी येऊन सन्मान केलं त्याने म्हटलं तर तो कोरोना टाइम होता फंक्शन करलं नाही ते मस्त जण म्हटलं मस्त जण मलबार गोल्डच्यानी जॉयस आकाश मग एक 50-60 जण होईल तितके संघ संस्थेने मला सन्मान केलं त्यानं तुम्हाला एक ऑटो चालनेनंतर राज्य मट्टाचे एक प्रशस्ती गावलं म्हणून सारथी नंबर 1 सारथी प्रशस्ती गावलं म्हणून ऐकलं त्या तुम्हाला कसं गावल्या कोणी त्याच असेल एक प्रशस्ती असा म्हणून कोणी सांगलं नाही आणि कसा तुम्ही अप्लाय करून हा कसा त्या केला त्या पेपरांत बघून कोणी बदल ड्रायव्हरने सांगलं नाही रिक्षाच्याने असे सारथी नंबर 1 प्रशस्ती एक प्रोग्राम असा बेंगळूरांत त्या ड्रायव्हर युनियनचे बेंगळूरचे नॅशनल त्यास तुम्ही अप्लाय करा एक त्याने माझे इंटरव्ह्यू करून त्यांनी बळले तर त्याने 35 जण आम्ही होता मान आणि बाया म्हटलं एक बायक मी एकच चाललाय 34 जण मान होते त्यांत एक मला सारथी नंबर 1 प्रशस्ती आली ती भारी खुशी झाली माझी तर बेंगळूर ಅಂತ ಬಳ್ಳಿ दिल्लಂತೇನೆ मग त्यापर्यंत महिला मಕ್ಕಳ इलाख्याचे स्टेट अवॉर्ड त्याच्या महिला मಕ್ಕಳ इलाख्या कितले स्पर्धी होती महिला मಕ್ಕಳ इलाख्याचे ಅಂತ
त्यांनी चाय के करून बदल बदल जिल्ह्याचे राज्याचे होतं ते त्या ऑटो चालकांचाच असांचे स्पर्धे नाही त्या बदल बदल ते मस्त हेरिगे केलेल्यांचं एक होतं ऑटो चालक मी एकटंच चालक होय नाही सारथी नंबर 1 म्हणा सारथी नंबर मी ऑटो चालक ऑटो चालक बदल ड्रायव्हरांचं मग ರಾಣಿ ಹಬ್ಬಕ್ಕ ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅವಾರ್ಡ್ ಸ್ಟೇಟ್ ಅವಾರ್ಡ್ ಮಹಿಳಾ ಮಕ್ಕಳ ಇಲಾಖೆ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆ ಅಂತ महिला क्षेत्र ಅಂತ मस्त साधने कल्याणच त्या अवॉर्ड गावांच्या असा त्या एक अवॉर्ड व तुम्हास गावलसा तुमच्या सेवे बघून तुम्हास गावलसा तुमच्या घरी तुमच्या धाकली तुम्हास कितली धाकली दोघा एक झील एक चोड तुमच्या धाकली आणि तुमचे घरची तुम्हास ह्या काम असं मुख्य म्हणून ऑटो चालनेचं तुम्हास सपोर्ट केलंच नाही हा त्यांनी सपोर्ट केलेलं नाही आता अजून आम्ही सोडतो सपोर्ट असं घरच्यांच्या आता आशा कार्यकर्ते म्हणताना तुम्हास एक घरी घरी जावले असता त्यांच्या योगक्षेम इतरले असता तुम्हास लसिके ह्या त्या पुरा कोरोना टाइमास ह्या तुम्हास थोडे समय तुम्हाला ऑटो रिक्षा चालणे करले नाही ते तसल्या परिस्थिती लॉकडाऊन टाइम असं तरी व तुमच्या हे आशा कार्यकर्त्याचं काम कंटिन्युअस चलांचंच कोरोना टाइमात तुम्हाला चढ काम तसं असताना तुम्ही कोरोना वॉरियर म्हणून कसं काम केलं होतं त्या कोरोना वॉरियर्स म्हटल्यावर त्यांना डीसीने प्रशस्ती दिलेली ह्यासाठी म्हटल्यावर रात्री हेरिगे सगळे गेले त्यांनी आम्ही बळेनागे तसे त्यांनी खुशी होणं स्वातंत्र्य दिनाचरणेदी कोरोना वॉरियर्स म्हणून एक अवॉर्ड दिल्यानं म्हटल्यावर आशा कार्यकर्ते आम्हाला मस्त काम असा घरी घरी भेटी देवले गर्भिण्यांचं माहिती देवले ढाकल्यांचं माहिती देवले स्वच्छते ಬಗ್ಗೆ त्यांचं माहिती देवले मग ಮಲೇರಿಯಾ ರೋಗ ಅಸನ್ಯ ರೋಗಗಳ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ದೇವಳೆ मस्त माहिती आगे देवला असता मग कोरोना टायमार त्यांसाठी इंजेक्शन तापरांत मग त्यांसाठी गंटल ड्रॉप परीक्षा सगळे मग ते आगे मस्त काम असतं त्यांचं सगळे दिवस होतं त्यात ऑटो ड्राईव्ह करले थोडे आणि कोरोना टायमास तुम्ही आमच्या उडुपीचे डीसी त्यांस तुम्ही रक्षाबंधनादी एक रक्षा बांधल्या त्यात म्हणून पेपरात बघायला ऑटो त्याच्या ಬಗ್ಗೆ म्हटलं त्याच टायमार रक्षाबंधन आयलं रक्षाबंधन आयलं म्हटलं तर काय केलं मी आता डीसीने केलं केलं माझे सन्मान करले मुख्य कारण एक साईडाने तो म्हणता हा त्यासाठी जगदीश होय माझे दखले कोरोनाचे माझे गाव कसं गावलं त्या मी आलोचना केलं कसं असं केलं तर होय दा म्हणून सीधं गेलं दंपरसर ड्युटी केली तुम्ही काय फोन करून गेला नाही फोन करून नाही दंपरसर ड्युटी केली दंपरापर्यंत सीधा गेलं माझे फ्रेंड एकटं म्हणतं त्याच बळ्यानं हरवून गेलं सीधा मग जाऊन ते जाऊन सांगितलं माझे डीसीच बघलं म्हणून त्यांनी धाडले नाही आशा कार्यकर्ते म्हणताना धाडले त्यांनी मग जाऊन सर राखी मागवले ते राखी त्यास खुशी झाली त्या बघितल्या त्यांनी पेपरांत त्यास मस्त खुशी झाली तिथं म्हणताना कोरोनाच्या टायमास त्यांच्यावर किती जबाबदारी असते आशा कार्यकर्त्याच्यावर तिथला जबाबदारी असता त्यामुळे त्यांचे एक संबंध एक अविनाभाव संबंध असतात त्या टायमाच त्यांसोबत त्या एक रक्षाबंधनाला म्हणताना एक नमनी कसं एक भावनेचे हे सहोदर भावनेचे त्या निमित्ताने त्यांचं खुशी दिलं आहे स्वाभाविक तुम्ही यक्षगानाच्या कलाविदे होय आम्हाला कळल्यासारखे तुम्ही यक्षगानात नाटक अंत असता नाही यक्षगान कलाविदे होय यक्षगानांत तुम्ही असं तरबेती केदा घेतल्यात तुम्ही त्यावर 2001 ಅಂತ आम्ही दोघं फ्रेंड घेऊन आम्ही बोला घेतला आम्हाला यक्षगान शिकवलं तर काय करायचं एक क्लास करले म्हणतात तुम्हीच क्लास आम्ही त्याचं जन हाडलेला आम्ही बोला घेऊन तो संजीव सुवर्णाचा न्या बन्नंजे तो फेमस यक्षगानाचा न्या ते पी जाऊन बोलायला गेलो आम्ही एकदा ते जाऊन ಸರ್ ನಮಗೆ ಹೀಗೆ ಯಕ್ಷಗಾನ ಕಲಿಬೇಕು ನಮಗೆ ಯಾರನ್ನಾದರೂ ಗುರುಗಳನ್ನು ಕಳಿಸಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ದೂರ ಆಗ್ತದೆ म्हटलं इंद्राळी जाऊन त्यास मग त्याने काय केलं त्याच्या एक शिष्य असं मंजुनाथ कोल्हालो ना आम्हाला हे क्लास करलं धाडलं त्याला फीस द्यावलं म्हणतं तेव्हा आधी त्यावर एक क्लास महिन्याचा 4 क्लास म्हणते
तद्वा मी बिझी केलं बघितलं बिझीच मी त्या बाडगे त्याच त्या दोन तुमच्या आशा कार्यकर्ते आणि ऑटो चालने आणि घरचे एक गृहिणी झालं मी त्यांनी घरची व एक जबाबदार असताना हे एक यक्षगान तरबेती घेऊन तुम्ही यक्षगान तो साधारण अजून कितले यक्षगान केले जातात ಯಕ್ಷಗಾನ ಸಾಧಾರಣ 20 गोटे कितले 20-25 गोटे ಕೆಲಸ तेवढे चोईद तुम्ही त्यांत खैल नमुनीच्या पात्रा फस्ट स्टार्टच एकदा नारदाच्या वयस दिल्यांत आमच्या गुरुगुलांना मंजुनाथ कुलार सर त्याने मागे त्याचे माझे थोडे नाचोळगे थोडे भंगून तणू एकदा पडले तसे नाचोळगे भंगून तणू त्या ह्याचे राक्षस खलनायक त्या पाठ करले आता राक्षसाचं पाठ त्याच खरं त्या माझ्या होत्या खुशी असा आता सेट झालं होय तिनं त्याचे पाठ होईल तुम्हाला म्हटलं फुरसत नाही ते क्लास फुरसत नाही माझे पाठ केलं मी ते रेडी असता तसे तिने मग त्या पाठ दिलं त्यांतच आता मी फेमस होऊन आलं आता परंतु आता काजगुत्त आमच्या संघात तुम्ही पुरा त्या संघटनेत बायाच असत आमच्या अंत बाया आता काजगुत्त नाही असत बाय असत त्यात जेवण तरी कुशीच्या विचार कसं म्हणताना बाया म्हणून असलेकडे थोड्या जणांच्या ते जण काय सांगता हा काय हा आम्हास नको होताय म्हणून हल्लींत त्या ग्रामीण प्रदेशांत बायांच्या मेंटॅलिटी मस्त सूक्ष्म होऊन असता त्यात त्या निमित्ताने थोडे भियांच्या चढ आम्ही पाटी निसरांच्या चढ आम्हास नको म्हणून तसं असताना पुरा काम खैल पालिके बंद पंचामृत म्हणण्यासारखे खैल आईले तर व मी करता म्हणायचं एक छल असा मनसिद्धरे मार्ग साधिसिदरे सबळ ನುಂಗಬಹುದು म्हणत तसे एक आशा कार्यकर्ते होऊन तुम्ही सफल झालं सत 21 वर्ष रिक्षा चालने करून जन्मपिल गुर्तिसन घेतले सत यक्षगानासारख्या एक कलारंगांतो कलाक्षेत्रांतो तुम्ही तुमच्या छाप घेतल्या सत अनेक यक्षगान करून जणांचं तुमच्या प्रदर्शन दाखवले सत ह्याच्यामध्ये तुम्ही स्वच्छ भारत मिशनचे एक कार्यक्रम द्रव ಮತ್ತು ತ್ಯಾಜ್ಯ विलेवारी घटक ह्यांतो एक सिब्बंदी होऊन कसा काम केलं किती म्हणतात तुम्हाला तेवसून रिक्षा चालणे असा तेवसून आशा कार्यकर्त्याच्या काम असा त्याच्यामध्ये त्या काम दिसानीच होच्या काम त्या कसं आहे त्या दिसानीच नाही आम्ही आता माहिती आहे की देवलं त्यांचं चील असतं तिने कोण्या तेव्हा त्यांचं त्यांचं आधी दिसानी ते जाणत होते दंपरापर्यंत माझे ते स्वच्छ भारताचे म्हणतात एक स्वच्छ करून न्या तसे म्हणून त्या असं त्याच्या ಬಗ್ಗೆ माहिती त्या इंटरेस्ट आयला माझे त्यांतो फर्स्ट त्या कसं विंगडणे करून त्याचा न्या त्या वेल्लूर श्रीनिवासन म्हणून त्याच्या अंडरांत आम्हाला ट्रैनिंग दिल्यांत DC ऑफिसांत 21 दिवसाच्या त्या ट्रैनिंगच केल्यांत मी तसे म्हणून त्याच्या ಬಗ್ಗೆ माहिती घेऊन घरी घरी जाणताना त्यांचं प्लास्टिक इंगड करू तुमच्या ते परिणाम केला त्याच्या घटका कोडी बेट्टांत स्टार्ट झालं ಒಂತಿ ಬೆಟ್ಟಂತ ಸತೆ ಅಂಜಾರಂತ तसे त्यांसाठी त्याच्या ಬಗ್ಗೆ माहिती द्यायचे घण द्रव त्या इंगड तुम्ही आशा कार्यकर्ते होऊन काय करत असत एक शारीरिक स्वच्छतेच्या ಬಗ್ಗೆ मस्त मान्यते द्यात आम्ही घरी कसा स्वच्छते ठेवल्या म्हणून SL घटकाच्या ಬಗ್ಗೆ ह्यांत आमच्या परिसर कसा स्वच्छते करल्या म्हणून घरचे सुತ್ತमुत्त क्लीन हवे स्वच्छ हवे त्या प्लास्टिक आता गोर त्यास गोरस उपद्रून मग भूमी हाळून तनी त्यासाठी त्या एक चील देंत आम्ही बॅग पंचायतीच्या लकणी त्यांत घालतात मग त्याच्या नदी एकदा आमच्या पेरणेंकलांत शौचालय थोडे उणे होते तद्व त्यांचे आशा कार्यकर्ते त्यांचं मनावलीसन 42 शौचालय मी बांधले सर त्यास पंचायतीचं मला अवॉर्ड दिले त्यांनी स्वच्छ ग्राम जलसा आमच्या पेरणेंकला ग्राम म्हणून मग ते BLO काम करता मी वोटर लिस्टचे मतदार पट्टी BLO काम BLOच्या काम करतात म्हणताना हे पूरा काम जणांच्या मध्ये जाऊन करूनच्या जन्मिताने तुम्हाला त्यांतच एक आसक्ती जणांच्या परिचय होता जणांचा कष्ट सुख कळता ह्याच्यामध्ये तुम्ही एक कोडीबेट्टू ग्रामपंचायतीच्या
मेंबर होऊन काम केलं स्वतः नाही मेंबर मेंबर झालं नाही मेंबर झालं मेंबर झालं नाही स्वतः मला तसं कसं हं. ऑटो आता तुम्हास हे ऑटो चालने असंदे आशा कार्यकर्त्याचे विविध साधनेच्या ಬಗ್ಗೆ असंदे तुम्हास प्रशस्ती पुरस्कार अगे मस्त गावले असत त्यात मुख्य चल्ले थोडे सांगायला होईता कोणी कोणी कसलं प्रशस्ती दिलसनी सन्मान केलसनी म्हणून मुख्य प्रशस्ती प्रमुख झाले थोडे ಹಾ ಮುಖ್ಯ ಪ್ರಶಸ್ತಿ म्हटलं ಏಕ ಕಿತ್ತೂರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಬೆಂಗಳೂರು ಅಂತ ಮಹಿಳಾ ಮಕ್ಕಳ ಇಲಾಖೆ ಮಕ್ಕಳ ಇಲ್ಲ मग एक सारथी नंबर 1 ते स्टेट अवॉर्ड हे 2 स्टेट अवॉर्ड ते इंडियन युनियन ड्रायव्हिंगचे ऑटो ड्रायव्हर्स ऑटो ड्रायव्हर नाही ड्रायव्हिंग ऑल इंडिया बस ड्रायव्हर ते त्यांतगे सारथी नंबर 1 ते एक विशेषचे मग त्यापर्यंत आशा सेरल्यापर्यंत आशा तो एक मला जिल्हा प्रशस्ती उत्तम आशा कार्यकर्ता ते खुशी असं मला ते गावला त्यापर्यंत मग येतच इथे पेरडूर महिला साधकी प्रशस्ती मग ह्याचे कोरोना वारियर्स मस्त प्रशस्ती गावल्या त्या एकूटेने एकूक नमुना करून मग त्या प्रशस्ती पत्र आगे देऊन मस्त गे गोटे सन्मान केलं त्याने मला त्यानंतर त्याने मोदीने उपराष्ट्रपती केलेलं मग हो विशेष अगेनी फोन करी विचारित होते तुम्हाला त्याने ट्विट केले नाही कसं झालं किती खुशी झालाय कसं म्हणून विचारित होते त्यांच्या ट्विट केले बघल्यात आता तुम्ही नाही बघू नाही मग मग त्याच्या स्क्रीनशॉट काढून झाडल्या जाऊन तरी त्या एक कोणासो खुशी होऊन एक उपराष्ट्रपती असंदे नाहीतर प्रधानमंत्री असंदे एक आमच्या असल्या ग्रामीण प्रदेशाच्या एक महिलेचं त्यांच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ कळणं एक त्यांच्या स्पंदने देंत म्हणताना प्रतिक्रिया देंत म्हणताना निज तरी एक कोणासो हेम्म्याचा विषय त्या तुम्हाच मात्र हेम्म्याने आमच्या समाजाचं राजापूर सारस्वत समाजाचंच एक हेम्म्या म्हटलं तर चूक होईना मग तुम्हास साधारण बदल काहीतरी केल्यानंतर तुम्हाला बदल हवी असा काहीतरी असा हा यक्षगान भजन टाइम असताना भजनच जाणतात भजन सांगतात ते आमची टीम आहे कसा टीम असा हा कुणीता भजन आहे हा कुणीता भजन तो असतात तुम्ही होय त्या म्हटलं मस्त दो जण नाही टाइम असं गाव तर जाणतात सध्या त्याच्या टायमार एकदा यक्षगान असता तसे म्हणून दोन गोटे जावलं नाही टाइम असलं जाणतात हां आता तुम्ही आशा कार्यकर्त्याचे काम करताच आता नाही आता गेल्या महिन्यात आशा कार्यकर्त्याचं रिझाईन दिलं असा त्याचं कारण त्याचं माझ्या अंडर डिलिव्हरी झालं असा तर ते माहीत बॉम्बेत काम करीत असत सिस्टर तसे त्या दखल धाकले सोडून आता बदल जणांचं सोडून जावले नाही दखल धाकले नाही तसे होणार तर मी त्यासाठी काम रिझाईन दिलं असं सध्या स्वतः म्हणताना तुम्ही आता 13 वर्षाला गे तर आशा कार्यकर्ते काम करीत असतात आता सोडताना तुम्हाला ते बेजार झाले आम्ही सोडले नाही मला सोडलेच म्हणणं नाही अनिवार्य परिस्थिती होय समाजसेवे म्हणून नाही तर एक नमुना समाजसेवेच म्हटलं आम्हाला घेऊन ना सोडले म्हणणं नाही तर माझं कसं तर थोडा समय करूया म्हणून म्हणतात तर आता माझी तर संदिग्ध जणांच्या कसाला प्रतिक्रिया होत्या सोडता अगेन म्हणते टीचरांनी अंगणवाडी टीचरांनी सिस्टरांनी डॉक्टरांनी म्हटलं ना तुम्हाला 4 महिने रजे करून द्या मी काम सोड नका ते म्हणून म्हटलं माझं साधीच नाही कसलं करून तुम्ही कोरोना टाइमच जणांच्या वाटतं कसं स्पंदन देत होत्या एक आशा कार्यकर्ते म्हणून चक्कर हे करीत होते सपोर्ट करीत होते जैन नाही तुम्ही कसं लागे करीत होते त्यांचं वॅक्सिन आधी जोर असायला आणि त्याच्या माहिती ಬಗ್ಗೆ होय माहिती त्यांचे टेस्ट करेल तसे आम्ही जाऊन स्वतः म्हणते क्लीन ठेवलंय एकट्याने अपडल नवा बदल यंत्र ओळलंय मग त्यागे माहिती देत होता त्यापर्यंत आता वॅक्सिनाचं जायचं तुम्ही घेवलं कड्डाय त्यांत इम्युनिटी पॉवर असता तसे म्हणते घेतलं तर तुम्हाला सच कोड कुठे ऐकत नाही ಕಿರಿಕಿರಿ करीत होते ಆಮೇಲೆ ನಮಗೆ ಬೇಡ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಎಂತಕ್ಕೆ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ತಗೊಳ್ಳೋದು ಎಕ್ಳಿಗೆ ಬಡ್ಚೆ ಅವು ಬೇನೆ ಹಾಕೊಂಡು ಜ್ವರ ಬರ್ಕೊಂಡು ಎಕ್ಳಿಗೆ ಬೇರೆ अगदी पुढे कोरोना एक आयिल्ले तेदा कोविड-19 त्यादा निजहून तरी जाणस त्या वॅक्सिनेच्या ಬಗ್ಗೆ मस्त भय होत्या त्यांचं जबरदस्ती एक वॅक्सिन देतात म्हणतात एक भावने होते त्यादा त्यांचं मनावलीचं ठरलं एक काम माझं तितके बघ नाही एक सगळे मस्त कष्ट झालं जोर करीत होते
आमच्या पेरणेकलांत तसे तर तितके थोरले हे नाही तर त्यांनी मला सपोर्ट करीत होते. सपोर्ट करतात. होय. ते मी म्हटलं आम्ही त्यांचं असे हुंट त्याच्या बग्गे आता तुमच्या एक आर्थिक परिस्थिती तिथल्या एक मध्यम वर्गाचे होय. तुम्हाला काहीतरी जणांचे एक तुमच्या घारस म्हणजे एक काहीतरी हेल्प गावलसा हा घारच नाही त्यास मी आता लोन केलं सा लोन. लोन करून आता आम्ही दोघं तिघा पोत अंडर सेरन जावई सोनं घेसाने कसे तरी करलेणं नसा मागे कंपाऊंड असं एक तर हे आता माझं आवडलं गेलं नाही हा हा त्या खुशीने एकदा त्याने आमच्या लता कामात हा हा मग संजीव सॉरी गुरुदास भंडारी हा मग ತಾಲೂಕ್ ಪಂಚಾಯತ್ ಮೆಂಬರ್ म्हणजे होय मग सुमार जण त्यांना ಸೇರನ गावांतल्यांनी ಒಟ್ಟು ಕೂಡ तुमच्या घारास एक आवरण गोडे होय समोरच एक आवरण गोडे केलं सर करून द्यायचं. आम्ही केलं त्यावर निजाऊन तरी चोकोट काम होय आम्ही करता म्हटलं नाही त्याने ದುಡ್ಡು दिले तरी तितके असं खर्च होतं किती असतं बांधून हे असं एक आटो होय ते आता तुमच्या साधनेचे थोडे फोटोस इथं घालतात ते आमच्या जणांचं कसाले म्हणून एक सांगायला होईत हा हे तुमच्या कोरोना वॉरियर होऊन आशा कार्यकर्ते होऊन एक कोरोनाच्या टाइम असं आम्ही खै लगे कसा लगे करल्याला म्हणून होय एक भित्तीपत्रा घालून तुम्ही रिक्षा चालत असाल होय हे आमच्या आरोग्य इलाक्याचे आमच्या रीटा मॅडम मागे असता मागे मस्त जण आरोग्य इलाक्याचे असताना त्यांनी मागे डीसीने थंय कशाला ऑर्डर दिले नाही कशाला घातले नाही त्या पूर मी रिक्षांत गळीत होय माहिती जणांचं गावताना ನನ್ನ ಕುಟುಂಬ ನನ್ನ ಜವಾಬ್ದಾರಿ ಅಭಿಯಾನ होय त्या एकदा डीसीनं हे केलं त्यानं मग त्यापर्यंत सामाजिक अंतर मास्क ಧರಿಸುವುದು ಸ್ಯಾನಿಟೈಸರ್ ಬಳಕೆ मग स्वच्छते ಬಗ್ಗೆ त्या हँड आता घेतलं तर आम्ही सांगत SMS म्हणताना त्या एक तसा आम्ही हे केलं डेफिनेशन होय त्यास त्या रिक्षांत असलं तर अग्गेच बघलं होय तसे त्या घातलं मी मागे फाटीस ते नायसा फाटलांचे फोटो नायसा त्यानंतर हेರಿಗೆ 24x7 हेರಿಗೆ ಚಿತ್ರಣ ಬೋರ್ಡ್ असतं त्यानंतर हा हे व्यंकय्या नायडूनी व्यंकय्या नायडू ट्विट केलेलं होय त्या बारी खुशी असं माझं प्रशस्ती गावासाठी त्यात तुम्हाला एक केद्द एक आठवड्यांचे एक घटने होय आणि काहीतरी सहाय्य केलं तर म्हणतात ಆ ಟಿವಿಂತ ह्या टीव्हींत रियल हिरो स्पंदना टीव्ही स्पंदन चालेल त्यांनी रियल हिरोज तुम्ही एक रियल हिरो होऊन त्या कार्यक्रमात भागवायचं होय बघायचं ह्या मॉम्स ऑफ मँगलोरच्यानी बेटावलचन तर कोरोना टाइम न्या तसे त्याने हित बळले ना त्याने ह्यांत मोबाईल ಅಂತ ಟ್ವೀಟ್ करून करून घातले त्याने डेटॉल म्हणूनची ठरली कंपनी होय त्यांनी तुमच्या एक आशा कार्यकर्ते साधने ह्याने मात्र मला 3,500 दिले हिरडका सन्मान केलेला होय संस्कृती सिरी म्हणून ह्या धर्मस्थळाच्या श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम घरी येऊन इंटरव्ह्यू त्यांनी तुम्हाला सन्मान केला तुम्ही त्या योजनेत सदस्य होऊन असं मस्त गेप केलं नाही त्यांनी सन्मान ह्या होते त्यांनीच केलेलं STM हे परिणाम केल्यानंत झाले हा होय ह्या पटला स्कूलला आता परवांची केलेलं आहे ह्या ऑटो युनियनच्याने रोटरी क्लबच्या ह्या रोटरी क्लब तर साधे वेळे त्यांनी ऑटो युनियन रमेश असने त्याने सुमार हिरेड मणिपाल रोड खैल खिंचार रोटरी क्लब ते उडपीचे अंमलपाडीचं दिसतं हे त्याचे कोरोनाच्या टायमार केलं विनय कुमार सरके लता कामत मस्त सन्मान मस्त वर्ष झाली स्टार्टिंग असं तुम्ही केलेलं कापो होय इंदिरा गांधीच्या जन्मदिन असं काय इतलग्गे साधने इतलग्गे प्रशस्ती इतलग्गे सन्मान घेऊन आज आमच्या जनाचे हित तुम्ही तुमचा परिचय करून दिलसत तुम्ही निजहून तरी आमच्या समाजाचे एक महिला रत्ना म्हटलं तर चूक होईना RSP समाजा
तुमचे बग्गे मस्त ಹೆಮ್ಮೆ घेंतसा मस्त विषयांत मस्त क्षेत्रांत विशेष साधने करून आज ह्या स्टुडिओस येऊन त्यांचा परिचय करून दिलसेनी राजीवी नायक हेनी आमच्या समाजांत असले महिला रत्न मस्त असती एलेमरे काही अंत म्हणसारखे पाठी रवन मस्त काम केले असती जणांच्या एक परिचयस येण्यातना असले काम केले कोण असंदे त्या सगळे शोधून काढून ह्या चॅनेलच्या मूलक परिचय करूनच आमचे उद्देश आज आमच्या ह्या चॅनेलांत लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत येऊन त्यांच्या साधनेचा परिचय करून दिले राजीवी ह्यांस आम्ही धन्यवाद सांगता आता फुडल्या दिसाच ह्यांच्या सेवे जणांस मस्त गावंदे पुढे व हे अनेको मस्त प्रशस्ती सन्मान घेईसारखे होते उपराष्ट्रपतींनी ट्वीट केले असत आता राष्ट्रपतींनी एक ट्वीट करून त्यांच्या साधने ट्वीट नाही त्यांनी येऊन त्यांचं सन्मान करूनचे एक प्रमेय येऊन दे तसले एक संदर्भ येऊन दे म्हणून सांगान त्यांचं आयुर आरोग्य भाग्य त्या देवी करुणेसंद म्हणून सांगान त्यांचं उत्तरोत्तर अभिवृद्धी देऊन दे म्हणून सांगान अनेको ह्यांच्या साधनेस उज्ज्वल भविष्यास आम्ही देवापेल मागान घेऊन ह्या कार्यक्रमास आयिल्ल्यांचं अनेकदा धन्यवाद करता मॅडम नमस्ते थँक्यू ఛానల్ ఛాన్స్ थँक्यू